नमस्कार, मी सुवर्णास कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण मार्केटसारखे सॉफ्ट स्पॉन्जी रसरशीत असे गुलाबजामुन मिल्क पावडर वापरून वेगळ्या व अतिशय सोप्या पद्धतीने करणार आहोत। तर रेसिपी पाहण्याआधी जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। चला तर मग या मस्त गोड रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी रवा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी हा रवा घेतलेला आहे मी। तर रवा अगदी आपल्याला असा बारीक असा घ्यायचा आहे। तर हा रवा भिजवण्यासाठी मी इथे दूध घेतलेला आहे 1 कप। तर हे सर्व दूध आता आपल्याला लागणार नाही आहे, तर थोडं थोडं दूध टाकत आपल्याला हा रवा भिजवायचा आहे। तर रवा भिजेल इतपतच आपल्याला दूध टाकायचं आहे। तर मी थोडं थोडं दूध टाकून हा रवा भिजवून घेते। तर चमचाने मी एकसारखं करते म्हणजे आपल्याला लक्षात येईल की रवा कितपत भिजलेला आहे। तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं दूध टाकत हा रवा भिजवायचा आहे। तर हा बघा अशा पद्धतीने आपल्याला हा रवा भिजवायचा आहे। तर तुम्ही बघू शकता जादाचं दूध अजिबात नाही आहे, पण रवा सर्व बाजूने व्यवस्थित भिजलेला आहे। तर हा रवा आपल्याला भिजवून 2 तासासाठी ठेवायचा आहे आणि 2 तासानंतर आपल्याला छान सॉफ्ट असा हा गोळा मिळेल। तर आपण हा 2 तासासाठी ठेवूयात। तर तुम्हाला मी दाखवते। तर दूध आपल्याला कितपत टाकायचं हे बघा, असं दाबल्यानंतर बोटाला आपल्याला ओलसरपणा लागतो, पण दूध अजिबात वरती दिसत नाही आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला हा 2 तासासाठी भिजवून ठेवायचा आहे। आणि दूध बघू शकता तुम्ही अगदी पाव कप वापरलेला आहे पण। तर 2 तासानंतर आपला हा रवा चांगला भिजलेला आहे। आणि इथे मी मिल्क पावडर पाऊण वाटी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे। मैदा चाळून घ्यायचा आहे आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि 1 चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे। आणि आपण हा जो रवा भिजवून घेतलेला आहे, छान सॉफ्ट गोळा झालेला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये टाकायचा आहे। आणि आधी आपण हे मिल्क पावडरचे गोळे जे आहेत ते चांगले फोडून घ्यायचे आहेत आणि मग हा सर्व गोळा एक करून मळून घ्यायचा आहे। तर आपण जे दूध मगाशी वापरून ठेवलं होतं त्यातीलच दूध मी आता थोडं थोडं टाकून याचा सॉफ्ट असा गोळा मळून घेते। तर दूध अगदी थोडं थोडं टाकतच आपल्याला हा गोळा मळायचा आहे। तुम्ही बघू शकता मी अगदी थोडं थोडं दूध टाकून हा गोळा मळून घेते। तर हा बघा छान आपला गोळा मळून झालेला आहे आणि थोडासा तुपाचा हात लावून मी हा गोळा मळते। तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हा गोळा मळायचा आहे। तर हा गोळा आपला मळून झालेला आहे। तर अगदी 5च मिनिटासाठी आपण हा रेस्ट करण्यासाठी ठेवूया। आणि दूध तुम्हाला मी दाखवते। आपण 1 कप घेतलं होतं, त्यातील पाव कप मी आत्ता वापरलं आहे आणि पाव कप मी रवा भिजवायला, तर एकूण आपल्याला अर्धा कप दूध लागलेलं आहे। तर 5 मिनिटानंतर आपण याचे गोळे बनवून घेऊया। तर गोळे जे आहेत तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठे तुम्हाला आवडतील तसे तुम्ही करू शकताय। तर या पद्धतीने मी हे गोळे बनवून घेते। तर हे बघा हे गोळे आपले बनवून तयार आहेत। छान असे गोळे मी बनवलेले आहेत। तर आता आपण याचा पाक बनवायचा आहे। तर इथे पाकासाठी मी 2 वाटी साखर घेते। ज्या वाटीने आपण रवा मिल्क पावडर घेतली त्याच वाटीने मी 2 वाटी साखर घेते आणि याच वाटीने मी 2.5 वाटी पाणी घेते। तर आपण हा पाक बनवायला ठेवलेला आहे। तर पाक अगदी आपल्याला उकळी आली की गॅस बंद करायचा आहे। एक तारी वगैरे आपल्याला याचा पाक करायचा नाही आहे। तर साखर विरघळल्यानंतर उकळी आली की अगदी 2 मिनिटं उकळत ठेवायचं आणि 2 मिनिटांनंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे। तर 2 मिनिटं उकळल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये वेलदोडीची पूड 1 चमचाभर टाकून हा पाक आता आपण बाजूला ठेवून देऊया। पाक आपला तयार आहे। आणि आता आपण गुलाबजामुन जे आहेत ते तळायला घ्यायचे। तर मी तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जे गुलाबजामुनचे गोळे बनवलेत ते तेलामध्ये सोडत आहोत। तर हे गोळे सर्व मी तेलामध्ये सोडलेलं आहे। तर इथे मी तेल वापरलेलं आहे तळण्यासाठी। तर तुम्हाला हवे तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता। तर गोळे ओले असताना त्याला चमचा अजिबात लावायचा नाही आहे। तर आपल्याला कढईच या पद्धतीने एकसारखी ढवळत आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत।
तर ओले असताना आपण त्याला जर चमचा लावला तर ते सॉफ्ट गोळे असतात आणि ते फुटू शकतात। त्यामुळे चमचा न लावता कढई आपल्याला एकसारखी हलवत हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत। तर या पद्धतीने मी हे गुलाबजामुन तळून घेते। तर तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि एक होतं की कढई असं हलवल्यामुळं सर्व बाजूने एकसारखा कलर येतो। तर तुम्ही बघू शकता सर्व बाजूने आपल्या गुलाबजामुनला एकसारखा कलर आलेला आहे। छान आपले गुलाबजामुन तळून होत आहेत। तर छान रंग आलेला आहे। तर आता मी चमचा वापरते कारण आता बाहेरचं जे आवरण आहे छान हार्ड झालेलं आहे। तर सुरुवातीला अजिबात आपण चमचा वापरायचा नाही आहे, गुलाबजामुन फुटू शकतात। तर आपले गुलाबजामुन छान रंग आलेला आहे। तर आता आपण हे काढून घ्यायचे आहेत। तर हे मी गुलाबजामुन काढून घेते। तर तुम्ही बघू शकताय खूप मस्त आपले हे गुलाबजामुन तळून झालेले आहेत। तर मी आता हे पाकामध्ये टाकणार आहे। तर पाक अगदी आपल्याला कोमटपेक्षा थोडासा गरम आणि हे जे गुलाबजामुन आहेत तर ते सुद्धा कोमटपेक्षा थोडेसे गरम या पद्धतीने ठेवायचं आहे आणि मगच आपल्याला हे दोन्ही एकत्र करायचं आहे। तर पाक जरी थंड झाला असेल तर तुम्ही तो कोमट करून घ्या आणि मगच त्याच्यामध्ये हे गोळे टाकायचे आहेत। आणि जर खूप गरम असेल पाक तर थोडासा कोमट होण्याची वाट बघा आणि मगच टाका। दोन्हीचं जे टेम्परेचर आहे ते थोडं गरम असलं पाहिजे, मगच आपण या गोळ्यांना यामध्ये टाकायचं आहे। तर आता हे गोळे तुम्हाला 4 ते 5 तासासाठी पाकामध्ये मुरत ठेवायचे आहेत आणि तुम्हाला जर वेळ असेल तर रात्री बनवून ठेवा आणि रात्रभर हे गुलाबजामुन पाकामध्ये ठेवले तर सकाळी छान मुरतात। तर मी हे रात्री करून ठेवलेलं आहे आणि सकाळी मी हे पाकातून काढणार आहे। तर सकाळी मी हे तुम्हाला दाखवते कसे झालेले आहेत। तर बघू शकता तुम्ही या गुलाबजामुननी पाक सर्व शोषलेला आहे। तर मी हे ड्राय गुलाबजामुन बनवले होते तर त्याच्यासाठी हा इतका पाक मी बनवला होता। तुम्हाला जर थोडंसं पाक ठेवायचं असेल तर तुम्ही अजून एक पाऊण वाटी साखर आणि 1 वाटी पाणी वाढवून पाकामध्ये तर थोडंसं पाक बनवू शकता। आणि जर जास्त पाक हवा असेल तर 1.5 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी घालून तुम्ही पाकातले गुलाबजामुन सुद्धा करू शकता। आणि हे आपले छान गुलाबजामुन तयार झाले। तर तुम्ही बघू शकता केवढे छान टम्म असे फुगलेले आहेत, खूप मोठे झालेले आहेत। बघू शकता तुम्ही साईजमध्ये अगदी डबल झालेले आहेत। तर तुम्हाला मी एक हे कट करून दाखवते, आतून किती छान हे सॉफ्ट स्पॉन्जी झालेले आहेत। तर हे बघा, हे बघू शकता तुम्ही त्याची जाळी बघा, तुम्ही अगदी तुम्ही मार्केटमधून आणताय तसे झालेले आहेत आणि आतून पाक किती छान हा शोषला गेलेला आहे बघा। छान हे बघा पाक बघा तुम्ही किती छान शोषलेले आहेत गुलाबजामुननी आणि जाळी एकसारखी आलेली आहे, अगदी मार्केटमध्ये जे मिळतात ना तसे। तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते, हे बघा, हा बघा छान जाळी आलेली आहे आणि पाक एकसारखा शोषला गेलेला आहे। तर मी हे गुलाबजामुन काढून घेते। तर खूप छान मस्त अगदी मार्केटसारखे गुलाबजामुन अगदी आपण छान पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवलेले आहेत। तर खूप मस्त रेसिपी आहे, झटपट होते आणि अगदी सोप्या पद्धतीने होते। आणि तुम्ही बघू शकता केवढे भरपूर आपले हे गुलाबजामुन झालेले आहेत। तर अगदी आपण पाऊण वाटी रवा आणि मिल्क पावडरसुद्धा पाऊण वाटी वापरलेली आहे आणि बाहेरून आणणारी फक्त मिल्क पावडर ही गोष्ट आहे आणि बाकी सर्व साहित्य आपल्या घरी उपलब्ध असतं। आणि त्या गोष्टीमध्ये आपण इतके सारे गुलाबजामुन अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत। तर हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।